हाय गाईज, आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे ना, तो चालू करायच्या अगोदर मला तुम्हाला डिस्क्लेमर द्यायचा आहे. तर तो डिस्क्लेमर आपला असा असणार आहे की आजचा आपला जो व्हिडिओ तो कम्प्लिटली टेक्निकल असणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण कुठे ट्रॅव्हल नाही केलं, कुठे फिरायला नाही गेलो, या कोणत्या डेस्टिनेशनवरती नाही गेलो. तर आजचा जो आपला व्हिडिओ तो कम्प्लिटली एक टेक्निकल व्हिडिओ आहे. यामध्ये मी गोप्रो बद्दल बोललेलो आहे. जर गोप्रो युजर कोणी हा व्हिडिओ बघत असतील तर नक्की ते रिलेट करतील आणि त्यांच्यासाठी मेन हा युजफुल व्हिडिओ असणार आहे. तर गाईज, तरी सुद्धा तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्ही तुमच्या रिस्कवरती बघू शकता. बघा. हा मॅकबुक माहीत नाही का पूर्ण डेट झालंय, आता हा चालूच होत नाही. तर माहीत नाही यासोबत काही झालंय. तर काल मी मॅकबुकच्या कस्टमर केअरला मी कॉल केलेला आणि त्यांना कॉल करून त्यांनी जेवढे पॉसिबल वेज होते चालू करायचे ते सगळे करून बघितले, पण नाही झालं. बट आता आम्ही आमच्या पद्धतीने एक शेवटचा ट्राय करायचा प्रयत्न करतोय. तर मित्र माझा तर तो आला इथे आणि मॅकबुक खोलून बॅटरी एकदा डिस्चार्ज करायचा प्रयत्न करतोय आम्ही, जेणेकरून पुन्हा चार्ज करून मॅकबुक चालू होईल. हा एक शेवटचा प्रयत्न आपण करतोय. काय म्हणत्या? होईल बघूया, नक्की होणार. होणार, व्हायलाच पाहिजे, याला व्हायलाच पाहिजे. सगळं डिपेंडेंट आहे याच्यावरतीच. पण हिट झाला रे हा, कसा काय? बॅक टू बॅक चालू असेल. हा ना, की स्क्रीनला तर काय झालं नसेल. स्क्रीन ॲक्च्युली मी एक निर्णय घेतला आणि तो मॅकबुक नाही उघडला. त्याचं एक रिझन हे होतं की ऑलरेडी त्याचे पार्ट्स महाग मिळतात. जर आमच्याकडून काही झालं तर ते 4 आण्याची कोंबडीन बारण्याचा मसाला झाला असता त्याचा. आणि त्यासोबतच एकतर त्याचे पार्ट्स लवकर अवेलेबल होत नाहीत, वेटिंग बरीच असते. सो मग मॅकबुक आपण नाही उघडला. बट स्टील त्यानंतर तो मॅकबुक चालू झाला आणि 2 दिवस मी बघत होतो, अंडर ऑब्झर्वेशन होता माझा, नाहीतर मी देणार होतो रिपेअर करायला. बट स्टील आता तो कम्प्लिटली फाईन असं काम करतोय. सो काही नाही, सध्याची ही स्टोरी होती आपली मॅकबुकची. सो तुम्हाला आणखीन एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे बाहेर जाऊन बोलूया आपण. तर गोप्रोबद्दल ज्याला नॉलेज असेल किंवा गोप्रोबद्दल ज्याला माहीत असेल तर त्यांना माहीत असेल, जेव्हा त्याने गोप्रो हिरो 8 रिलीज केलेला, तर फक्त गोप्रो हिरो 8 रिलीज नव्हतं केलं, त्यासोबत त्याच्या बऱ्याच अशा ॲक्सेसरीज त्यांनी रिलीज केलेल्या. आणि त्यामधली सगळ्यात महत्त्वाची ॲक्सेसरीज ती होती ती म्हणजे हे मीडिया मोड. तर हे मीडिया मोड बेसिकली हे काम करतं की हा जो तुम्हाला सी टॅप इथे दिसत असेल तर हा गोप्रोला कनेक्ट होतो, म्हणजे गोप्रो पूर्ण यामध्ये बसतो. आणि त्यानंतर मग हे जे पार्टी 3 स्लॉट तुम्हाला दिसत आहे, त्याच्या एकामध्ये जातो आपला माईक, एकामध्ये जातो आपलं चार्जिंग केबल आणि एकामध्ये जातं HDMI केबल. तर याने काय होतं, जो एक लेंदी सेटअप होता, लेंदी म्हणण्यापेक्षा याच्या मीडिया मोड इन्व्हेंट व्हायच्या आधीचा जो सेटअप होता त्यासाठी गोप्रोला एक वेगळी केस घ्यावी लागायची. त्यानंतर त्याला एक अडॅप्टर घ्यावा लागायचा, तो अडॅप्टर गोप्रोमध्ये जाणार, मग आणखीन एक माईकची वायर येणार. असं तो खूप बल्की सेटअप मला वाटायचा पर्सनली. तर तुम्हाला बघायचं असेल तर थंडर ऑन रोडचा फोटो मी इथे दिलाय, तो बघा, तुम्हाला अंदाज येईल. आणि यासोबतचा एक सेटअप आहे जो मी तुम्हाला दाखवतो. तर दोघांमध्ये मला हा जास्त सॉर्टेड वाटला, त्यामुळे मी हा घेतलेला. तर आता सीन असं झालंय की आपला हा कामच करत नाही, पूर्णपणे डेड झालाय. सो याची वॉरंटी शिल्लक होती माझ्याकडे. वॉरंटी शिल्लक असल्यामुळे आपल्याला रिप्लेसमेंटचा एक बेनिफिट मिळतो गोप्रोकडून, तर तो केला. तर जवळजवळ मी 2 आठवडे लागले मला या प्रोसेसला, कारण असं नाही, कस्टमर सर्व्हिस खूप छान आहे त्यांची. मी पहिल्यांदा करत असल्यामुळे मला बराच वेळ लागला. सो त्यांच्या गोप्रोच्या वेबसाईटवरती जाऊन त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून मेल, कॉल, बरंच काही करावं लागलं. आणि त्यानंतर फायनली आपलं हे ॲक्सेप्ट झालं आहे रिप्लेस होण्यासाठी. सो आपल्याला हे प्रॉपर पॅक करून त्यांना पाठवायचं. त्यांचा जो कुरिअरवाला आहे तो आज पिकअप करायला येणार आहे. आणि थोडीफार प्रोसेस मी सांगण्याचा प्रयत्न करेन की जर तुमचा गोप्रो वॉरंटीमध्ये असेल आणि त्याला रिप्लेस करायचं असेल तर एकंदरीत काय आणि कसं करायचं ते. तर मी जे आता काही बोलणार आहे ते गोप्रो युजरसाठी असणार आहे. जर काय तुम्ही गोप्रो यूज करत असाल आणि त्यामध्ये काही बिघाड झाला, काही तांत्रिक बिघाड असू शकतो, कारण इलेक्ट्रॉनिक प्रोडक्ट आहे, कधीही काही होऊ शकतं. जर तुमचा प्रोडक्टमध्ये काही बिघाड झाला आणि वॉरंटीमध्ये ते असेल, जर तुम्हाला ते रिप्लेस करायचं असेल, तुम्हाला काय करायचं आहे ही प्रोसेस मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, कारण ही प्रोसेस मला समजण्यासाठी जवळजवळ 2 आठवडे गेले. तर पहिल्यांदा तुम्हाला गोप्रोच्या साईटवरती जायचं आहे, आपलं इंडिया कंट्री सिलेक्ट करायचं आहे तिथे. त्यानंतर कॉन्टॅक्ट असमध्ये जाऊन तुम्हाला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. तर कॉन्टॅक्टमध्ये तुम्हाला तुमची कंप्लेंट एक रेज करायची आहे. त्यानंतर तुमच्या समोर एक ऑप्शन येतो की तुम्हाला गोप्रो कस्टमर केअरशी चॅट करायचं आहे, तुम्हाला फोनवरती बोलायचं आहे. जेव्हा मी कॉन्टॅक्ट केला तेव्हा चॅट हा ऑप्शन बंद होता, त्यामुळे कॉलिंगवरती मला काम करावं लागलं. आणि जेव्हा तुम्ही कंप्लेंट रेज करता तेव्हा नेक्स्ट 2 या 3 मिनिटमध्ये तुम्हाला कॉल येऊन जातो. कॉल आल्यानंतर तुम्हाला तुमच्या क्वेरीज सांगायची की तुमच्या प्रोडक्टमध्ये काय बिघाड झालाय किंवा काय प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावा लागतो. तर सगळ्या गोष्टी व्हेरीफाय झाल्यानंतर ते आपल्याला 3 फॉर्म पाठवतात. तर मी आता दाखवू शकत नाही कारण सर्व डिटेल आहे माझी यावरती. पहिला तो कमर्शियल इन्व्हॉइस तुम्हाला येतात त्या प्रोडक्टचं, त्यानंतर RMA फॉर्म येतो आणि त्यानंतर एक कुरिअरच्या शिपमेंटचं एक फॉर्मॅट येतं. हा कुरिअर, कारण
गोप्रोचं सर्व्हिस सेंटर इंडियामध्ये कुठेच नाही आणि हे आपल्याला जे सर्व्हिस देतात हे सिंगापूरवरून सर्व्हिस देतात. आपलं जे काही प्रोडक्ट आहे ते आपल्याला सिंगापूरला पाठवावं लागणार आहे. तर तुम्ही विचार करत असाल की आता इथून सिंगापूरला कुरिअर चार्जेस आणवाल, आपल्याला कुरिअरचा एकही रुपया खर्च नाही करायचा. गोप्रो सर्व टेक केअर करते त्या गोष्टीचा. तर कुरिअरवाल्याला तुम्हाला पहिल्यांदा कॉल करून पिकअप अरेंज करायचा म्हणतो, एक टाइम स्लॉट देतात, त्या टाइम स्लॉटमध्ये ते येतात घरी आणि पिकअप घेऊन जातात. तर या प्रोसेसला किती वेळ लागतो, तो कुरिअर आपलं जे सिंगापूरपर्यंत पोहोचण्यासाठी जवळजवळ 3 ते 4 दिवस लागतात, जसं मी त्यांच्या कुरिअरवाल्याशी बोललो. त्यानंतर ते तिकडे टेस्ट करतात आपलं प्रोडक्ट की नक्की प्रॉब्लेम काय आहे, नक्की फॉल्ट काय आहे. त्यामध्ये जर त्यांना खरंच फॉल्ट आढळला तर मग ते रिप्लेस करून नवीन प्रोडक्ट आपल्याला ते पुन्हा कुरिअर करतात, ज्याला 4 ते 5 दिवस यायला लागतात. असे 10 दिवस गेले आपल्या पकडा कुरिअर जाण्यासाठी, कुरिअर येण्यासाठी, आणि जवळजवळ तिकडे 10-20 दिवस आपलं प्रोडक्ट असतं. सो जवळजवळ 1 महिना ते प्रोडक्ट आपल्यापर्यंत पोहोचत नाही, याची दक्षता तुम्ही घ्या. तोपर्यंत जर तुम्हाला काही काम करायचं असेल तर बॅकअप प्लॅन नेहमी घेऊन चला. आणि यावेळेस मी तो बॅकअप प्लॅन नाही घेतला, त्यामुळे 1 महिना गाईज आपले मोटो व्लॉग्स येणार नाहीयेत. सो जेन्युइन रिझन आहे आपलं. सो आपला मॅकबुक खराब झाला, आपला आता हा मीडिया मोड खराब झाला, चला अख्खं आयुष्य खराब झालं आहे आपलं. तर काय आपलं फायनली जे गोप्रोचं मीडिया मोड होतं ते पार्सल झालेलं आहे. पार्सल म्हणजे कुरिअरवाले आपल्याकडे न्यायला आले. तर हे कधीपर्यंत पोहोचेल हे तिकडे सिंगापूरला? सांगू शकत नाही. ओके, 4-5 दिवस लागतील ना. तर एक गोष्ट तुम्हाला मगाशी मी सांगायची विसरलो ती म्हणजे, जेव्हा तुम्ही पॅक करायला घेता ना, तुमचं कोणतंही गोप्रो प्रोडक्ट पॅक करायला घेता तर तुम्हाला ते प्रॉपर पॅक करायचं नाही. जे कोणी येतील कुरिअर कंपनीकडून तर त्यांना ते बघावं लागतं, त्यानंतर ते पॅक करा. मला ऑलरेडी मी कस्टमर केअरशी बोललो होतो, त्यामुळे त्यांनी मला ऑलरेडी सांगितलेलं. त्यामुळे आता मी यांच्यासमोर त्यांना दाखवून हे पुन्हा पॅक केलेलं आहे. सो ठीक आहे, आय होप की लवकर येईल माझ्यापर्यंत, कारण ऑलमोस्ट माझे व्हिडिओज पेंडिंग राहतात जोपर्यंत हे येत नाही तोपर्यंत. येईल लवकरपर्यंत सर्व्हिस चांगली आहे. हां सर, थँक्यू. तर गोप्रोचं मीडिया मोड एकदाच आपलं गेलं. मी काही दिवसांपासून ते येण्याचं वाट बघते, पण अजूनपर्यंत ते आलेलं नाही. बट त्याची वाट बघता बघता 1-2 पार्सल आपल्याकडे आलेत आणि यावेळेस ते पार्सल मी माझ्यासाठी मागवले आहेत. मी कोणाला तरी देण्यासाठी ते पार्सल मागवलेत, तर ते पार्सल मी तुम्हाला दाखवतो. ऑलरेडी मी ते पार्सल ओपन करून ठेवलं आहे. एम कॅपचं हेअर ऑइल आणि शॅम्पू मी घेतलेलं माझ्या बहिणीसाठी. हे घे. थँक्यू. शॅम्पू आणि हेअर ऑइल यूज करून सांग कसं आहे ते. नक्कीच. आणखीन एक पार्सल आपल्याकडे होतं, तर ते म्हणजे होतं पार्क अव्हेन्यूचं ग्रूमिंग किट. तर हे मी घेतलेलं माझ्या भावासाठी. थँक्यू. त्यासाठी कसं यूज करून सांगत हो का पण हो, व्हिडिओ खाली कॉमेंट करून. नक्की. तर हे सिग्नल लॉस व्हायच्या अगोदर जे तुम्ही फुटेज बघितलं ते 2 आठवड्यापूर्वी मी शूट करून ठेवलं होतं. 2 आठवड्यापूर्वी मी तो व्हिडिओ बनवला होता आणि माझा असं टार्गेट होता, जोपर्यंत आपल्याकडे मीडिया मोड येत नाही, आपलं प्रोडक्ट रिप्लेस होऊन आपल्यापर्यंत येत नाही, तोपर्यंत मी व्हिडिओ कम्प्लीट करणारच नाही. आणि फायनली व्हिडिओ मी कम्प्लीट करतोय, त्याचा अर्थ असा होतोय की आपल्याकडे ते प्रोडक्ट आलेलं आहे. तर फायनली ते प्रोडक्ट आपल्याला मिळाले. आणि तर मी तर आशा सोडून दिली होती की हे प्रोडक्ट माझ्यापर्यंत येईल, मला रिप्लेस करून मिळेल, कारण याआधी असं कधीच झालं नाही की मी कोणतं प्रोडक्ट माझं खराब झालंय आणि ते मी रिप्लेससाठी पाठवलंय, कारण मी पाठवलंच नव्हतं. सो फर्स्ट टाइम मी गोप्रोचं प्रोडक्ट रिप्लेससाठी पाठवलं आणि फायनली ते रिप्लेस होऊन आलेले आपल्याकडे. तर आता जेवढा मला आनंद होतोय ना, तेवढा आनंद मला हे प्रोडक्ट नवीन घेताना सुद्धा झाला नव्हता. एवढी खुशी, एवढा आनंद मला हे प्रोडक्ट रिप्लेस झाल्याचं मिळालंय. तर एक्साइटमेंट मध्ये मी बॉक्स ऑलरेडी खोललाय. डॉक्युमेंटेशन आपलं थोडं इन्व्हॉइस वगैरे आलेले ते नाही दाखवू शकत मी सध्या. तर जे काही आपलं फायनल प्रोडक्ट होतं, आज तो मीडिया मोड जो आपण रिप्लेस साठी दिला होता. आणि त्याने जसं मी मगाशी बोललो, हा नवीन घेताना तेवढा मला आनंद झाला नव्हता, तेवढा हा मला रिप्लेस झाल्याचा आनंद झालाय. कारण खूप छान वाटलं मला, खूप छान वाटलं. आणि हे सध्या मी तुम्हाला उघडून दाखवतो. यामध्ये एक पुन्हा डॉक्युमेंटेशन ॲज इट इज नवीन पेटी पॅक पीस आपल्याला आलेलं आहे. आणि यातलं सगळ्यात मेन गोष्ट ती म्हणजे हे मीडिया मोड, आणि त्यासोबत आपल्याला एक्स्ट्रा माउंट जे येतातच त्या पॅकेटमध्ये ते आपल्याला दिलेले आहेत. सो याला साईडला ठेवूया. पडलं. सो आपण हे रिप्लेससाठी दिलं होतं आणि हे आपल्याला पुन्हा रिटर्न आले गाईस. तर आपलं नशीब एवढं चांगलं आहे की आपल्याकडे 2 आठवड्यातच रिटर्न आलं, नाही तर एक महिना कुठे नाही गेला यासाठी. बाय द वे 1 महिना प्रोसेससाठीच मी गेला, म्हणून 2 आठवडे मला प्रोसेससाठी लागले आणि 2 आठवडे याच्यासाठी लागले. सो आपला 1 महिना त्यामध्ये गेलेला आहे.
तर guys, तुम्हाला गोप्रोचं कोणते प्रोडक्ट रिप्लेस करायचं असेल तर तुमच्याकडे 2 गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या असायला पाहिजेत. त्यातली पहिली गोष्ट ती म्हणजे संयम आणि दुसरी गोष्ट म्हणजे गोप्रोचं कोणतेही प्रोडक्ट. त्यानंतरच तुम्ही ते रिप्लेस करणार ना. काय नाही गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. जर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल, थोडाफार जर इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला एकदा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जर आतापर्यंत नसेल केलं तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा अशाच नाही ट्रॅव्हलिंगच्या कोणत्या तरी एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. सध्या माझ्या केसांसाठी या 2 गोष्टींची मला गरजच होती. थँक्यू. एवढंच तुला कसं वाटलं बेटा गिफ्ट? हा मला भारी वाटले. हे डेली शेविंग साठी भारी आहे. हे ऑफिससाठी, संपल्यानंतर पुन्हा मिळेल का हे? हा टॉपअप करून भेटेल पुढीतला शॅम्पू.